चारों तरफ है मेरे ही चर्चे, होठों पे है बस मेरा नाम। कहानी सच लगे, हमारे भी मुझे अच्छी लगे। हाय मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर। जय शिवराय भावांनो। आपल्या माझं नाव आहे प्रशांत गुज्जर आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे प्रशांत गुज्जर 9664। तर तुम्ही प्रिव्ह्यू स्टेटस बघितलंच असेल, तसे स्टेटस कसं तयार करायचं ते तुम्हाला मी मराठीतून सांगणार आहे। तर काही मला कमेंट करता, भावा हिंदीतून सांग। कसं आहे, आपण मराठी आहोत तर मराठीमधूनच सांगणार आहे भावांनो मी, कारण की आपली मातृभाषा मराठीच आहे। मी सर्व व्हिडिओ मराठीतच सांगणार आहे तुम्हाला शेवटपर्यंत, जिथपर्यंत आपलं चॅनल चालन, देवबाच्या कृपेनं जी लाईफ टाईम चालणार आहे तिथपर्यंत मी मराठीमध्येच सांगणार आहे तुम्हाला। मी हिंदीत एकदा सांगणार नाही भावांनो। आणि मी अजूनही सांगतो, मी XML फाईल, प्रोजेक्ट फाईल मी देत नाही भावांनो, कारण मी स्वतः तुम्हाला मी कसं क्रिएट करायचं ते तुम्हाला दाखवतो। ते कसं आहे, XML फाईल दिली की तुम्ही कसं राहतं ते म्हणत नाही का आपण आयत्या व्हिडिओवर नागोबा, तसं नाही कसं, कारण की स्वतः तयार केलं ना आपल्याला अनुभव येतो कसा व्हिडिओ तयार होतो। त्याच्यामुळे मी तुम्हाला समोर दाखवतो, न स्किप करता भावांनो। तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया। सर्वात आधी आपल्याला लागणार आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन, आणि जे स्टेटस व्हिडिओ तयार करण्यासाठी जे मटेरियल लागणार आहे ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल। टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत। आणि सॉरी भावांनो, इतर आवाज येत असेल तुम्हाला, मी नेमकं बाहेर बसलो थोडा इतर कारणामुळं। तर चला आपण सर्वात आधी अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करूया। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून 4:5 RS सिलेक्ट करा आणि प्रोजेक्टला नेम देऊया आपण आज ॲटिट्यूड स्टेटस। हे नाव दिल्यानंतर रिझोल्यूशन आपलं 1440 राहणार आहे, फ्रेम रेट आपलं 30 FPS राहणार आहे, बॅकग्राऊंड हे ब्लॅकच राहणार आहे। आणि त्याच्यानंतर क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करा भावांनो। ते झाल्यानंतर सर्वात आधी आपण प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ऑडिओ घेऊ। हे ऑडिओ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर प्रोव्हाइड केलेलं आहे भावांनो, तिथून तुम्ही जाऊन घेऊ शकता। बघूया आता बीट मार्क आपलं कुठून चालू होतं। थोडासा आवाज जास्त झाला आहे त्याच्यामुळे मी कमी करतो। आपलं बीट चालू होतं आहे 8 सेकंदापासून। तर आपण 8वर एक बीट मार्क लावू प्लसच्या आयकॉनवर जाऊन। त्याच्यानंतर आपण सर्वात आधी याला, सॉरी भावांना थोडासा प्रॉब्लेम झाला, त्याला पुढं ओढून घेऊ। बीट मार्क बघूया कुठं लावला आहे आपण। बीट मार्क बरोबर लावला आहे भावांना आपण 8वरच। त्याच्यासाठी आपण आता टेक्स्ट पेन ॲड करू। त्याच्यासाठी प्लसच्या आयकॉनवर जाऊन इमेज अँड व्हिडिओवर जाऊन टेक्स्ट पेन घेऊन घेऊ। त्याची साईज आपण वाढवूया। ते वाढवल्यानंतर आपल्याला त्याला खाली घ्यायचं आहे, थोडं मध्यभागी घ्यायचं आहे। ते घेतल्यानंतर याला बीट मार्कपर्यंत घेऊन घेऊ, लास्टपर्यंतही घेतलं तरी चालेल भावांनो। लास्टपर्यंत आल्यानंतर ते एक्सपेंड करून घेऊ। ते झाल्यानंतर लास्टपर्यंत आल्यानंतर आपण बीट मार्कपर्यंत येऊन जाऊ, तिथून त्याचे 2 भाग करू। ते झाल्यानंतर 2 भाग झाल्यानंतर एक आपल्याला इफेक्ट द्यायचा टेक्स्ट पेंजला, तर टेक्स्टवर क्लिक करा। त्याच्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन ॲड द इफेक्ट म्हणा। त्याच्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपला ऑटो सेकवर एक इफेक्ट तो अप्लाय करा। त्याच्यानंतर परत ॲड द इफेक्ट म्हणा, परत मूव अँड ट्रान्सफरवर जा। ते गेल्यानंतर ऑसिलेट हा इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करा। त्यानंतर जेणेकरून तो असा दिसेल, परत ऑसिलेटरवर क्लिक करून त्याचा अँगल आपण हा 4 ठेवू। तुम्हाला वाटेल तसं ठेवा, मी तो 4वर येत नाही तर मी 5.40वर ठेवतो, जेणेकरून तो असा दिसेल।
भावना थोडीशी तब्येत डाऊन असल्यामुळे मला काही त्रास होतोय बोलताना, तर त्याला इग्नोर मारा थोडंसं भावांनो. हे झाल्यानंतर परत ॲड द इफेक्ट म्हणा, परत मूव अँड ट्रान्सफरमध्ये जा. मूव अँड ट्रान्सफरमध्ये गेल्यानंतर ऑप्शन इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ऑप्शनवर क्लिक करा. त्याच्यानंतर एक प्लस आयकॉन देऊन द्या. इथून आपण एक्स हा रेशो आहे तो -23 ठेवू. 23 नाही, आज 23 23च ठेवू. आणि वाय जो आहे तो +23 ठेवू. त्याच्यानंतर पुढे येऊ. लास्टला आल्यानंतर परत प्लस आयकॉन लावायचं. वाय हा रेशो -23 करायचा. आणि हा वाय आहे आपला एक्स आहे तो +23 करायचा. झाल्यानंतर बॅक येऊन जायचं जेणेकरून इफेक्ट असा दिसन. परत ॲड द इफेक्टमध्ये जा. त्याच्यानंतर एक इफेक्ट सांगतो तुम्हाला मी, स्पिनवाला इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करा. ते झाल्यानंतर तो इफेक्ट ओपन करा. त्याच्यानंतर त्याला तसंच राहू दे थोडं नॉर्मली. ज्याची आपण RPM असतो ना तो नॉर्मली 3 ठेवूया, जेणेकरून 3 ठेवूया. त्याच्यानंतर एक प्लस आयकॉन देऊ, त्याला -3 करू. आणि पुढे येऊन त्याला थोडंसं नॉर्मली पुढे येऊ. परत त्याला प्लस आयकॉन देऊन परत +3 करू. परत पुढे येऊ. परत पुढे एक प्लस आयकॉन देऊ, परत -2 करू. परत पुढे येऊ. परत त्याला -2 करू, आपलं +2 करू. परत पुढे येऊ. परत एक प्लस आयकॉन देऊ, परत त्याला -1 करू. परत पुढे येऊ भावांनो. परत प्लस आयकॉन देऊन एक प्लस करायचं. आणि पुढे आल्यानंतर थोडंसं प्लस आयकॉन देऊन त्याला 0 करायचा, जेणेकरून तो असा दिसेल. ते झाल्यानंतर परत ॲड द इफेक्ट म्हणा. त्याच्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जा. मूव अँड ट्रान्सफरमध्ये गेल्यानंतर एक ऑप्शन आहे तर स्विंग नावाचं, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर तो ऑप्शन ओपन करा. त्याच्यानंतर बघूया असा इफेक्ट दिसतोय ना, तर त्याला आपण थोडं नॉर्मली हे करू. भावना आवाज इग्नोर करा थोडा. इथं मी थोडंसं बाहेर बसलो आहे. प्लस आयकॉन दिल्यानंतर अँगल जो आहे तो आपण 23 ठेवूया. 23 नाही 26 ठेवूया भावांनो. आणि खालचा जो आहे सेकंड अँगल तो पण 26 ठेवूया. ते ठेवल्यानंतर पुढे येऊ. पुढे आल्यानंतर जवळजवळ 5 सेकंदापर्यंत यायचं. 5 सेकंदावर आल्यावर प्लस आयकॉन की द्यायची, इथं 0 करून घ्यायचं. त्याला 0 करून घ्यायचं भावांनो. आणि फर्स्ट अँगल आहे तो 0 करून घ्यायचा भावांनो. 0 झाला आहे आपला. असा इफेक्ट दिसेल थोडा. त्याच्यानंतर एवढं सर्व बॅक घेऊ आणि इमेज ॲड करू आपण. इथं 8चा बीट मार्क मारला. तिथून प्लस आयकॉनवर जाऊन इमेज आणि व्हिडिओवर जाऊन इमेज फटाफट घेऊन घेऊ. 3 डॉटवर क्लिक फिल स्क्रीन म्हणा. परत त्याला खाली थोडंसं मूव्ह करून घेऊ. झाल्यानंतर परत याला आपण घेऊ 15पर्यंत घेऊ. याला 15 सापडेल तिथपर्यंत घेऊ. 15 भेटला आहे आपल्याला. तिथे येऊन तिथपर्यंत एक्सपेंड करून घेऊ. परत 1 सेकंड इमेज ॲड करू. प्लसच्या आयकॉनवर जाऊन इमेज आणि व्हिडिओवर जाऊन परत दुसरी इमेज घेऊ आणि याला लास्टपर्यंत घेऊ. ते झाल्यानंतर परत त्या लास्टच्या फोटोवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन म्हणा, जेणेकरून तो असा दिसन. आणि टेक्स्ट PNG त्या फोटोच्या वर घेऊ आपण. ते घेतल्यानंतर आपल्याला लागणार आहे एक ब्लॅक PNG. त्या ब्लॅक PNGसाठी पहिले बीट मार्क करून जायचं. प्लसच्या आयकॉनवर प्लस कीवर जाऊन इमेज आणि व्हिडिओवर जाऊन ती ब्लॅक इमेज घेऊन घ्या. तुम्हाला ही ब्लॅक इमेज तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. मला माझं हे सापडत नाही आहे ब्लॅक इमेज.
पटापट मी ती बघतो कुठे आहे. तर सॉरी भावांनो, असंच थोडाफार प्रॉब्लेम येतो ना, त्याच्यामुळं हे होतं. आपलं ब्लॅक इमेज सापडला आहे, त्याचा प्लस घेऊन घेऊ त्याला आणि याला शेवटपर्यंत एक्सपॅन्ड करून घेऊ. केल्यानंतर याच्या आपण साईज वाढवून घेऊ. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थर्डच्या ऑप्शन क्लिक करून याची साईज वाढवू. तो आपल्याला व्हाईट हे दाखवत तोपर्यंत करू, जेणेकरून ते आयडिया देतं आपल्याला इथपर्यंत तुमचा पीक आला आहे. तर चला आपलं झालं आहे. आणि टेक्स्ट पेंजवर क्लिक करू. ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवर जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करा. त्याच्यानंतर हे ब्लॅक पेन जी त्या टेक्स्टच्या खाली आणायची आणि टेक्स्टवर क्लिक करून आणि ट्रान्सफरमध्ये जाऊन त्याला खाली ओढायचं. खाली केल्यानंतर परत आपलं पहिला फर्स्ट टेक्स्ट आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन सर्व इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर सेकंड याच्यावर टेक्स्टवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट करा. परत टेक्स्टवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तो आपले शेवटचे 2 इफेक्ट, शेवटचा इफेक्ट आहे एक स्पिन, तो काढून टाकू. तो काढल्यानंतर परत थोडं नॉर्मली बाहेर येऊ आणि मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन त्याला वर घेऊ थोडा. ते झाल्यानंतर पीकवर क्लिक करू. इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्ट म्हणा. त्याच्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जा आणि पजल साईजवर क्लिक करा. त्याची श्रिंक आहे 2 नंबरची, ती फुल करा जेणेकरून तो असा दिसेल. आणि त्या पीकवर क्लिक करा परत आणि इफेक्टमध्ये जाऊन तो इफेक्ट कॉपी करा. सॉरी, अजून एक इफेक्ट राहिला आहे. ॲड इफेक्टमध्ये जा आणि ऑपेसिटी हा एक इफेक्ट आहे इथं, त्याच्यावर जाऊन हा ब्लिंक इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करा. परत ब्लिंक ऑप्शन इफेक्ट ओपन करा आणि त्याची फ्रिक्वेन्सी 9 करू. 8.90 झाली. झाल्यानंतर परत पीकवर टच करा. इफेक्टमध्ये जाऊन हे सर्व इफेक्ट कॉपी करा. हे झाल्यानंतर सेकंड आपला इमेज आहे त्याच्यावर जाऊन टच करा. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट करा जेणेकरून तो असा दिसेल. थोडंसं आपला पीकवर गेला आहे, त्याला पीकला थोडं खाली आणू. त्याच्यावर पीकवर टच करून मग ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन पीकला थोडं खाली स्लायडिंग करा. थोडंसं नॉर्मली ओढायचं जेणेकरून तो असा दिसेल. तर भावांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमचा भरभरून सपोर्ट मिळाल्याबद्दल धन्यवाद भावांनो. खूप खूप आभारी आहे. असंच साथ असेल तुमची तर मी आपण पुढं आपलं चॅनल पुढं जाईल भावांनो. तर शेवटची स्टेप सांगू तुम्हाला भावांनो. वरच्या आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओवर टच करून एक्सपोर्ट होईल. तर भावांनो, खूप खूप आभारी आहे. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेलच तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका भावांनो. धन्यवाद.